कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। ताजीपूरमध्ये जुगार खेळत असताना राधानगरी पोलिसांनी छापा टाकून कणकवली आणि मालवण तालुक्यातील काहींना रंगेहात पकडलंय। ताजीपूर हे थंड हवेचे ठिकाण आहे। सध्या पावसाळी हंगामात दाजीपूरचं वर्षा पर्यटन आणखी बहरात आहे। मात्र जुगार खेळण्यासाठी सिंधुदुर्गातील खेळी अलीकडे काही दिवस दाजीपूर गाठतायत। काल दाजीपूरमध्ये जुगार खेळत असताना राधानगरी पोलिसांनी काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास छापा टाकत 18 ते 20 जणांना रंगेहात पकडल्यानं दाजीपूरच्या थंडीतही या खेळींना घाम फुटलाय। कणकवली शहरासह खारेपाटण, तळेरे, कासारडे तसंच मालवण तालुक्यातील काही खिलाडी जुगार खेळण्यासाठी दाजीपूरला गेले होते। मागील काही दिवसांपासून दाजीपूरमध्ये जुगाराचा खेळ रंगत होता। याची कुणकुण लागताच राधानगरी पोलिसांनी छापा टाकून जुगार खेळतानाच त्यांना रंगेहात पकडलंय। रोख रकमेसह मोटारसायकल व अन्य वाहनही जप्त करून राधानगरी पोलीस ठाण्यात जुगार खेळणाऱ्यांना नेण्यात आलं होतं। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।